महाराष्ट्र दिनाचा उत्साह आज सर्वत्र पाहायला मिळतोय। अलिबाग येथील पोलीस परेड मैदानावर महाराष्ट्र दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला। महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले। यावेळी जिल्हाधिकारी किशन जावळे, पोलीस अधीक्षक अंचल दलाल आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर नेहा भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती। या सोहळ्याला पोलीस दलासह प्रशासकीय अधिकारी आणि नागरिकांनी मोठी गर्दी केली होती। अलिबागमध्ये आज कडेकोट शिस्त आणि देशभक्तीच्या वातावरणात महाराष्ट्र दिन साजरा झाला।